कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या विषयकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. गोकणच्या महागणपती देवळात DK शिवकुमार राज्याचे मुख्यमंत्री जाऊ जाय म्हण प्रार्थना. कारवार. कर्नाटकाचे उपमुख्यमंत्री DK शिवकुमार मुख्यमंत्री जाऊ जाय अशी प्रार्थना गोकर्ण हांच्या महागणपती देवळात केली. देवळातल्या पुजाऱ्यान ही प्रार्थना केली. त्यावेळार देवाकडच्यान उजवे बाजूचो प्रसाद मेळिल्ल्यान तो शुभ संकेत मानती आसात. DK शिवकुमार सध्या उत्तर कन्नड जिल्ह्याच्या दौऱ्याचेर असून या वेळार गोकर्णात घडिल्ली ही घटना चर्चेत आयला. महागणपतीच्या दर्शना वेळार पुजाऱ्यान मुख्यमंत्री पदासाठी प्रार्थना केल्याची माहिती दिली. उजव्या बाजूचो प्रसाद मेळचो शुभ मानतात. ह्या कारणान DK शिवकुमार हेमकां भविष्यात राज्याचे नेतृत्व करची संधी मेळूंक शकता अशी चर्चा तेमगेल्या समर्थकांमध्ये सुरू जाला. गोकर्ण महागणपतीच्या आशीर्वादान DK शिवकुमार हेमगेल्या राजकीय वाटचालीक बळ मेळटले अशी भावना भक्त आणि कार्यकर्त्यांकडच्यान व्यक्त जाते आसा. महागणपती प्रीत्यर्थे मंगळ संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना करणे मात्रे माना. जय देव जय देव मंगलानीराजदीपं समर्पयामि रक्षानंदाय गणकवशे. ಸರ್, ಈಗ ಇವತ್ತು CM ಅವರು ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ಮಾತಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಒಂದು ಮಾತನ್ನು ಹೇಳಿದ್ರು. ಎರಡೂವರೆ ವರ್ಷ ಯಾವುದೇ ರೀತಿಯಿಂದ ಕಮಿಟ್ಮೆಂಟ್ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಆಗಿಲ್ಲ, ನಾನೇ ಮುಂದುವರಿತೀನಿ, ಮುಂದಿನ 2.5 ವರ್ಷ ನಾನೇ ಇರ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಹೈಕಮಾಂಡ್ ಕೂಡ ನನ್ನ ಪರವಾಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ನಾನು ಯಾವತ್ತೂ ಅವರು 5 ವರ್ಷ ಇರಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿಲ್ವಲ್ಲ. ಹೈಕಮಾಂಡ್ ಅವ್ರ ಪರ ಇಲ್ಲ ಅಂತ ಅವ್ರ ಹೈಕಮಾಂಡ್ ಇರೋದಕ್ಕೆ ಅವ್ರ ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಆಗಿದ್ರು. ಪಕ್ಷ ನಿರ್ಧಾರ ಮಾಡಿದ ಪ್ರಕಾರ ಅವ್ರು ಇದ್ದಾರೆ. ನಾನು ಅವರಿಬ್ರು ಒಪ್ಪಂದಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಹೈಕಮಾಂಡ್ ಒಂದು ಒಪ್ಪಂದಕ್ಕೆ ತಂದಿದೆ. ಆ ಪ್ರಕಾರ ಇಬ್ರು ಮಾತಾಡಿದ್ದೇವೆ, ಇಬ್ರು ಅನೇಕ ಬಾರಿ ಹೇಳಿದ್ದೇವೆ. ಆ ಪ್ರಕಾರ ಇಬ್ರು ನೋಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೇವೆ. CM ಬದಲಾವಣೆ ಏನು ಆಗಲ್ಲ ಅಂತ CM ಬದಲಾವಣೆ, ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ CM ಬದಲಾವಣೆ ಚರ್ಚೆ ಬಹಳಷ್ಟು ಇದೆ. ನಿಮ್ಮ ಶಾಸಕರು ನೀವು ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ಚರ್ಚೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಹೊರತು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಯಾವ ತರದ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಯಾವ ಚರ್ಚೆನೂ ಇಲ್ಲ. ಪಕ್ಷ ಏನ್ ಹೇಳ್ತದೆ ಹಂಗೆ ನಾವೆಲ್ಲ ಸೇರಿ ನಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀವಿ. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हटल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. करावळी उत्सवासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्र्याक आमंत्रण. कारवार. 22 ते 28 डिसेंबर दरम्यान रवींद्रनाथ टागोर समुद्र किनाऱ्याचेर जावच्या करावळी उत्सव कार्यक्रमाचे आमंत्रण मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री DK शिवकुमार, कन्नड आणि संस्कृती विभागाचे मंत्री, पर्यटन मंत्री तसेच महसूल मंत्र्याक दिले. जिल्ह्याचे पालकमंत्री मंकाळ वैद्यमी बेळगाव यांच्या सुवर्ण विधानसौध हिंगा ही आमंत्रण पत्रिका देऊन सगळ्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केले. ह्या वेळार जिल्हाधिकारी K लक्ष्मीप्रिया आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर दिलीप शशी हजर आशिल्ले. पातेवडी उलटी जाल्ल्यान उदकात बुडून 2 निश्ती मारतल्याले मरण. कारवार. होन्नावरच्या मंकी समुद्र किनाऱ्याचेर ब्रेस्तारा सांजेर पातेवडी बुडिल्ल्यान 2 निश्ती मारतल्याले मरण जाल्ली घटना घडली. होन्नावर तालुक्यातले मदन नारायण खारवी वय 17 आणि सुजन नारायण खारवी वय 15 अशी मृतांची नावं आसात. समुद्रात भयंकर पाळा आयिल्ल्यान पातेहोडी नियंत्रणाभायर वचून उलटी जाली. ह्या कारणान 2 निश्ती मारतले उदकात बुडले. या घटनेनंतर बरोच वेळ मृतदेह मेळना जाल्ल्यान स्थानिकां भितर चिंतेचे वातावरण आशिल्ले. नंतर स्थानिक लोक आणि जीवरक्षक कर्मचाऱ्यांच्या मदतीन मृतदेह मेळ्ळे. या प्रकरणाची तक्रार मंकी पोलीस ठाण्यात दाखल केला.
कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्याचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.